कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकांक नमस्कार. खबरो सांगता विष्णू कोळगेकर. कारवारच्या बाल मंदिर प्रौढशाळेचो विद्यार्थी कुमार आदित्य अजित नाईक 10वीच्या वार्षिक परीक्षेत राज्यात पहिलो. अभिनंदनाचो वर्षाव. कारवार एज्युकेशन संस्थेच्या बाल मंदिर प्रौढशाळेचो विद्यार्थी कुमार आदित्य अजित नाईक हो विद्यार्थी 2024-25 या शैक्षणिक वर्षाच्या 10वीच्या वार्षिक परीक्षेत 625 गुणांपैकी 625 गुण घेऊन राज्यात, जिल्ह्यात आणि तालुक्यात पहिले येला. बोर्डाची परीक्षा केंद्र कारवारात सुरू जाऊन 59 वर्ष जाली. या 59 वर्षात 100% गुण घेऊन पास जाल्लो आदित्य अजित नाईक हो कारवार जिल्ह्याचो पहिलो विद्यार्थी असा. ही कारवार तालुक्यातच न्ही तर अख्ख्या जिल्हा आणि राज्यात अभिमानाची गोष्ट असून हो एक इतिहास रचवून गावचे, तालुक्याचे, जिल्ह्याचे नावाक तेणी कीर्ती हाडला. आदित्य हो ग्रामीण भाग सदाशिवगड बिरतूळ भागचो निवासी असून तेणी तेगेल्या सततच्या परिश्रमान ही साधना केली. सार्वजनिकाला कौतुकाक पात्र झाला. हे जो आदर्श इतर विद्यार्थ्यांक घेऊ जाय. श्री अजित रामदास नाईक आणि श्रीमती अर्पिता याने रूपांजली अजित नाईक हेमगेलो सुपुत्र असून देवाला आशीर्वाद, गुरुले मार्गदर्शन, पालकाले कठीण परिश्रम आणि आपणालो नियमित अभ्यास तसेच आजी श्रीमती शालिनी रामदास नाईक आणि श्रीमती इंदू जयराम नाईक हेमगेल्या प्रेरणेन आपण ही साधना करूक पावलो असे आदित्य यांनी सांगले. आदित्याला या साधनेन कारवार एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष श्री SP कामत, कार्यदर्शी श्री अनुरुद्ध हळदीपूर, कार्यकारी मंडळाचे अधिकारी श्री GP कामत आणि संस्थेचे सर्व सदस्य, प्रौढशाळेची मुख्याध्यापिका श्रीमती अंजली माने, शिक्षकवृंद तसेच शाळेच्या सगळ्या विद्यार्थी आणि पालकांन, मित्रमंडळी, हितचिंतक, सोयरे, गावचे बरे मागपे हे मी सगळ्यां आदित्य आमकां भविष्यात पुढल्या वाटचालीक शुभेच्छा व्यक्त केल्यात. With his family, with his parents, Mr. Ajit Naik and Mr. Sajid Naik, my teachers, my administrator, Shri GP Kamat, and the movement has come now. We need to acknowledge the success of Aditya Naik in a befitting manner, and we would like to felicitate him in a befitting manner. So let us begin the felicitations. So please do the honors. प्रति वर्षाप्रमाणे कारवारच्या दैवद्य ब्राह्मण महिला संघावतीन श्रावण पहिल्या शुक्रवारा जावचो कुंकुमार्चन आणि हळदी कुंकुम कार्यक्रम उत्साहात साजरो. कारवार दैवन्य ब्राह्मण महिला संघावतीन प्रति वर्षाप्रमाणे श्रावण महिन्यात पहिल्या शुक्रवाराक आयोजन करच्या सामूहिक कुंकुमार्चन आणि हळदी कुंकुम कार्यक्रम शुक्रवार 25 जुलै 2025 दिसा कारवारच्या दैवज्ञ कल्याण मंडपाच्या सभागृहात मोठ्या उत्साहात साजरा झालो. हल्लीच जाल्ल्या नूतन अध्यक्ष आणि पदाधिकारीच्या नेतृत्वात खूप सुंदर आणि आकर्षक रीतीन हो कार्यक्रम उमेदीन साजरो केलो. पुरोहित श्री कृष्ण भट हेमी शास्त्रोक्त पद्धतीन कुंकुमार्चन आणि छायाग्राहक हेमी या कार्यक्रमाक खूप सहकार्य केले. अखेर कारवारची ग्रामदेवी श्री मालादेवीक हूट देऊन कार्यक्रमाची सांगता झाली असे संघाचे नूतन अध्यक्ष सौ आनंदी उल्हास रायकर आणि पदाधिकारी सदस्य हेमचे मार्फत माध्यमाक कळयला. वृद्धी
कुटुंबस्य जय धर्म पुरुषार्थ सिद्ध्यर्थम। सतत पडच्या मुसळधार पावसान होन्नावरच्या न्हंय देगेवेल्या स्थानिकांक काळजी केंद्रात स्थलांतर। सतत पडच्या पावसान कारवार जिल्ह्याच्या होन्नावरच्या होसाकुळी ग्राम बास्केरी नदी प्रवाह वाडिल्ल्यान गुड्डेगाळू शाळेत काळजी केंद्राची व्यवस्था केला। न्हंयच्या पात्रात अडकल्ल्या लोकांक NDRF फोर्सान स्थानिकांच्या सहकार्यान रक्षण केले। गुंडवाळ, बास्केरी, बदगणी, होळभर्ण लागींच्या स्थानिकांच्या घरात उदक घुसले। होसकुळी ग्रामाचे गजदीकेरी दोडहितल भागात घरात उदक घुसून न्हंय देगेच्या दोन्ही बाजूच्या ग्रामस्थाले जनजीवन विस्कळीत जाला। स्थानिक ग्रामपंचायत सदस्य HR गणेश हेमी तहसीलदाराक उदकात होडन ग्रामस्थांच्या संकष्टाची जाणीव करून दिली। ग्रामपंचायत PDO, रेव्हन्यू इन्स्पेक्टर, विलेज अकाउंटंट उमेश नायक हेमी प्रवाह पीडित 118 कुटुंबाक शाश्वत परिहार दिवसाठी डिस्परेट जागो आसा हे दाखवून दिले। या सगळ्या कुटुंबाक शाश्वत परिहार आणि संपूर्ण सहकार दिता म्हूण तहसीलदार श्री प्रवीण करांडे हेमी भरोसा दिला। कारवारच्या सिद्धर श्री नरसिंह देवस्थानात प्रतिवर्षाप्रमाणे श्रावण मासाच्या पहिल्या दिवसा जावची पूजा उत्साहात संपन्न। कारवार तालुक्याच्या श्री क्षेत्र सिद्धरच्या प्रसिद्ध श्री नरसिंह देवस्थानात प्रतिवर्षाप्रमाणे श्रावण मासात पहिल्या दिवसाक शुक्रवार 25 जुलै 2025 श्रावण महिन्याची पहिली पूजा मोठ्या उत्साहात संपन्न झाली। सकाळी 9 वाजता देवस्थानात गणपती पूजन, संकल्प, अभिषेक, नित्यानिका, दनपारा 12 वाजता महामंगळारती, तीर्थप्रसाद वितरण झालो। दनपारा 2 ते रात्री 8 वाजतापर्यंत सतत नामसंकीर्तन म्हणल्यार भजनाचो कार्यक्रम झालो। नंतर श्रीची रंगपूजा आणि प्रसाद वितरण झालो। या श्रावण महिन्यात येवच्या दिवसात भक्ताक कुळाव्याक आपापल्या शक्तीनुसार सेवा कार्याबरोबर अभिषेकाक अवकाश असून रंगपूजा तसेच कळ्याची पूजा करसाठी संपूर्ण श्रावण महिनो या कार्याक नोंदणी झाला असून मात्र अभिषेकाक सकाळी मात्र संधी मेळटली। अभिषेक आणि इतर सेवा कार्य करूक देवस्थान कमिटीन श्रावण महिन्यात सदाच भक्ताक संधी मेळटली अशें कळयलां। अधिक माहितीसाठी देवस्थानचे मक्तेसर श्री दत्तात्रय गांवकर 9481914922 या नंबराचेर संपर्क करतो अशे देवस्थान कमिटी मार्फत कळयला अशे मनोज शेडगुळकर हेमी प्रसार माध्यमाक माहिती दिला। कार चालकाले नियंत्रण चुकून कार पलटी। कारवार जिल्ह्याच्या कुमटा तालुका खंडगार वळणा लागी एक कार चालकाले नियंत्रण चुकून कार पलटी जाल्ली घटना शुक्रारा 25 जुलैक घडली। कारीचो चालक आणि एकटो हे दोगूच त्या कारीत असून किरकोळ दुखापतीनेच मोठ्या अपघातांतल्यान सुरक्षीत पार पडले।
या घटनेची खबर कळताच कुमटा पोलीस स्थानकाचे कर्मचारी घटनास्थळावर वचून रस्तो वाहतूक संचाराक सुरळीत करून दिलो। या अपघाताची सखोल चौकशी पोलीस तपासानंतरच कळू येतली। कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगम स्नान, निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय। विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय। एफिलिएटेड टू CBSE एप्लिकेशन नंबर 830173। ऍडमिशन सुरू असा। नर्सरी, प्री केजी, LKG, UKG आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू। प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले। विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार। अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598, मोबाईल नंबर 9480789670। कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकाक एक खास खबर। तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जनदिवसाची खबर कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलचे योग्य दरात प्रसार करण्यासाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरा अशा 4 सदस्याली 1 वर्षा खातीर खास पॅकेज। तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसारात योग्य दरात सवलत। अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनवर दिलेल्या नंबराचे संपर्क करा आणि नाव नोंदणी करा। इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।